कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। रत्नागिरीमधून भीषण अपघाताची बातमी समोर आलेली आहे। प्रवाशांनी भरलेल्या 2 बस कंटेनरवरती धडकल्या। कशेडी बोगद्यामध्ये हा अपघात झालेला आहे। गणेशोत्सव असल्यामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची बसमध्ये गर्दी आहे। दोन्ही बस प्रवाशांनी फुल भरलेल्या होत्या। या दोन्ही बसमधून अंदाजे 80 प्रवासी प्रवास करत होते। कशेडी बोगद्यामध्ये बाईकला वाचवण्यासाठी कंटेनरनं अचानक ब्रेक मारला आणि त्यामुळे प्रवाशांनी भरलेल्या 2 बस एकमेकांवरती आदळल्या। सुदैवाने ह्या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही। सर्व 80 प्रवासी हे सुखरूप आहेत। मात्र बसचं यामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे। दरम्यान घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत। अपघातग्रस्त बसमधील प्रवाशांना दुसऱ्या बसमधून रवाना करण्यात आलेलं आहे। कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी।